नमस्कार मित्रांनो, कदम ॲग्रो गोट फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे। तर आज आपण आलेलो आहे दक्षिण सोलापूरमध्ये आमचे परम मित्र इसाक भाई शेख यांच्या BMS गोट फार्मवरती। तर आता चला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांच्या गोट फार्मची माहिती। तर ते फक्त उस्मानाबादी शुद्ध ब्रीडमध्ये काम करतात। उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्याचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा काही भाग या ठिकाणी आढळणारा उस्मानाबादी ब्रीड त्यांनी आपल्या शेडवरती ठेवलेला आहे। नमस्कार इसाक भाऊ। नमस्कार केशव भाऊ, आणि स्वागत आहे आमच्या या छोट्याशा गोट फार्ममध्ये। बरं साहेब, आता तुमच्याकडे सर्व उस्मानाबादीच आहेत, तर ह्या सर्व लहान मोठे मिळून किती प्राणी आहेत तुमच्याकडे? जवळजवळ एक 20 प्राणी आहेत, लहान आणि मोठे मिळून। मोठ्या शेळ्या एक 6 आहेत आणि त्यांच्या फिमेल 6 पाटी आहेत आणि बाकीचे जे आहेत ते लहान करडा आहेत। अच्छा, म्हणजे उस्मानाबादी शेळ्या आणि त्यांच्यापासून आपल्याच फार्मवरती झालेलं प्रोडक्शन। हो। तर साहेब, तुम्ही हे फार्म चालू करताना किती शेळ्यापासून चालू केलेला? मी एका शेळीपासून हा फार्म सुरू केलेला होता आणि गोट फार्मरच्या जे यूट्यूबवरती जे व्हिडिओ बघितलेत केशव भाऊच्या मार्गदर्शनाने आणि इतर माझ्या मित्रांच्या मार्गदर्शनामुळे मी इतका हा व्याप वाढवलेला आहे। बरं, आता तुम्ही ह्या एक शेळ्यापासून चालू करून तुमचा फार्म आज इथपर्यंत आलेला आहे, तर याचं तुमचं फिडिंगचं मॅनेजमेंट कसं असतं? म्हणजे याचं चारा व्यवस्थापन कसं करता आपण? सकाळी आम्ही एक थोडा सुरुवातीला एक थोडा सुका चारा देऊन मग दिवसभर यांना मी ओपन ग्रीजिंगवरती सांभाळतो आणि संध्याकाळी आल्यानंतर थोडा पाणी वगैरे पिल्यानंतर किंवा त्यांना तुरीचा बुसकट, चना बुसकट आणि कडब्याचा कुट्टा असा एक थोडा सुका चारा देऊन त्यांना रात्रभर ठेवतो। मग सकाळी फक्त ओपन ग्लेजिंगसाठी आम्ही वापरतो। त्यांचा व्यायाम होण्यासाठी ओपन ग्लेजिंग मध्ये तुम्ही त्यांना मुक्त पद्धतीने बाहेर सोडता, म्हणजे जेणेकरून निसर्गात असणारे सर्व प्रोटीन्स, विटामिन्स आणि जे काय लागतं ते त्यांना तिथूनच भेटते। आणि याचं तुम्ही मार्केट कसं करता? म्हणजे हे ब्रीडिंगसाठी विकता किंवा कटिंगसाठी विकता? म्हणजे तुम्ही हा माल कुठे खपवता? आम्ही आतापर्यंत जो माल आहे माझा या फार्मवरूनच लोक घेऊन गेलेले आहेत। जे ईद आहे आणि सण उत्सव आहेत आणि जे जत्रा म्हणा, असे मी जवळजवळ एक 7 ते 8 मेल माझ्याकडे जे होते लहान, मी ते विकलेले आहेत। आणि सर, आता हे उस्मानाबादी जात असल्यामुळे याच्यामध्ये औषध उपचाराचा काय जास्त रोल येत नाही, पण याचा औषध उपचार, लसीकरण ह्याचं कसं नियोजन करता तुम्ही, ते जरा थोडंसं आम्हाला सांगा। आमच्या सोलापूरमध्ये एक डॉक्टर बावणे म्हणून आम्हाला त्यांच्याकडून औषधोपचारासाठी सहकार्य नेहमी मिळतं आणि निसर्ग म्हणजे याचा औषध उपचार म्हटल्यानंतर मी जास्तीत जास्त घरगुती औषधोपचाराचं वरती भर देतो। आमचे वडील पण शेतकरीच होते आणि आहेत, त्यामुळे त्यांचं मला यासाठी भरपूर मदत मिळते आणि औषधोपचार जे आहेत, लसीकरण जे आहे ते वेळोवेळी करणं भागच आहे आणि ते करत राहतो मी। डॉक्टर म्हणजे तुम्ही पहिल्यापासून शेतकरी असल्यामुळे, वडीलधाऱ्या माणसांना पण तुमच्या घरातल्या माहिती असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक वरतीच तुम्ही भर देता। कोणताही रोग होण्यापेक्षा तो होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे हे तुम्ही मनाशी पक्क बांधलेलं आहे, म्हणजे तुमच्या अनुभवातून, आणि तुम्ही हे असं करत आहात। तर याच्यानंतर तुम्ही या शेळीपालना सर, आता तर तुमचे जे एवढे जे प्राणी आहेत तर याच्यासाठी तुम्ही चारा लागवड म्हणजे शेळीसाठी म्हणून विशेष स्पेशली काय लागवड करता? आता लागवडीचं म्हणजे माझ्या शेळ्या हे ओपन ग्लेजिंग असल्यामुळे मला चारा थोडा कमीच लागतो, तरी यांना चेंज म्हणून मी काय केलं, एक 4 गुंठे गोरस म्हणजे गाजर घास आणि रेशम अर्धा एकर, जे आपण आता बाहेर बघितलं ते रेशम, 1 एकर तुती लावलेला आहे आणि त्या तुतीमध्ये मी मका टोचलेला आहे, कडवळ लावलेली आहे आणि चकचा आहे, शेवरा आहे, मेथी घास आहे। हे फक्त थोड्या प्रमाणात, फक्त यांना टेस्ट म्हणून, एक चेंज म्हणून मी त्यांना दररोज एक व्हरायटी त्यांना मी चारामध्ये देतो आणि ओपन ग्रीजिंग असल्यामुळे मला याचा शक्यतो गरज भासत नाही। इतर पूर्ण जे काय त्यांच्या आवडीचं आहे ते ओपन ग्रीजिंगमध्ये ते खातात। अच्छा, म्हणजे तुमचं हे अर्धबंदिस्त असल्यामुळे तुम्हाला चारा लागवडीवर किंवा चाऱ्यावरती तुमचा एक्स्ट्रा खर्च होत नाही, आणि त्याच्यामुळे जर दुसरा कोण बंदिस्तवाला जर असेल की तो जर एक बोकड त्याचं म्हणजे समजा 8,000ला विकायचं असेल तर त्याच्यावरती 6,000 रुपये, 5,000 रुपये, 4,000 रुपये खर्च होतो। तसं तुमच्याकडे जो काही आहे तो होणार आहे ते तुमच्या शेतीतून, जमिनीतूनच मिळणार आहे, झाडपालावर्गीय याच्यातूनच मिळणार आहे। त्याच्यामुळे तुम्हाला याचा खर्च कमी झाल्यामुळे हे प्राणी तुम्हाला मार्केट रेटला, मार्केटच्या लेवलला विकायला परवडतात आणि तुम्ही ते योग्य किमतीला विकू शकल्यामुळे समोरचे कस्टमर पण तुमच्याकडून घेऊन जातात। इतर माझ्या सगळ्या नवीन उद्योजकांना तुमच्याकडून जे मिळणारे मोलाचं मार्गदर्शन आहे आणि ग्राउंड लेवलचं मार्गदर्शन केशव यांच्याकडून मिळतं। फक्त अफवा किंवा असं इतर दिखावापणा नसतो, जो ग्राउंड लेवलचा आहे काम ते केशवभाऊने लोकांना मार्गदर्शन करतात आणि विशेष म्हणून
तुम्ही केशव भाऊ फोन केल्यानंतर वरती मार्गदर्शन करतात. या गोष्टी माझ्या नवीन उद्योजक मित्रांनी फॉलो केल्या पाहिजे. अशा लोकांची साथ तुम्ही जोडून घ्या. तोपर्यंत तुमचा सक्सेस होण्याचा मार्ग हा केशव भाऊ सारख्या मित्रांमुळेच तुमचा होणार आहे. तर केशव भाऊ तुमचा अजून एकदा मी पुनश्च धन्यवाद मानतो की तुम्ही मला मार्गदर्शन केलात आणि इथं आलात. नाही, असंच मार्गदर्शन आमच्याकडून चालू राहील. कारण साहेब, शेळीपालन हा आमचा व्यवसाय, आमचा धंदा नसून हे आमचं पॅशन आहे, आवड आहे, छंद आहे. कारण कसं आहे, असं रस्त्यानं जाताना जरी आम्हाला शेळीपालक, मेंढपाळ, धनगर कुणी दिसला तरी आम्ही त्याच्याकडे थांबून त्याची विचारपूस करतो. त्या मोठ्या आपल्या ज्येष्ठ वडीलधाऱ्याकडे जर काय अनुभव असतील तर ते आम्ही त्याच्याकडून घेतो. किंवा जनतासारख्या गोष्टी वगैरे त्यांच्या लक्षात येत नाही. उदाहरणार्थ डोळ्याला चिपडे येणं, त्यांचे केस वाकडे होणे, तर असे काय गुणधर्म दिसले तर मी स्वतः आमच्या इथल्या सरकारी डॉक्टरला रिकमेंडेड करून किंवा माझ्या घरी असे 5-5 लिटर औषधं पडलेले असतात, त्यांना सांगतो संध्याकाळी बाटली घेऊन या, जंतनाशकाचं औषध घ्या आणि पाजून टाका. तर हे असं एकमेकाच्या सानिध्यातून, एकमेकाच्या विश्वासातून, एकमेकाच्या सहकार्यातून आपण हे गोट फार्मिंगचं क्षेत्र आहे ते बदनाम होऊन द्यायचं नाही मित्रांनो. कारण काय होतं, बरेचसे नवीन शेळीपालक उतरताना एवढा त्यांचा जोश असतो की ते जोशमध्ये ते एवढं स्पीड पकडतात, पळून कुठेतरी ठेच लागून पडण्यापेक्षा आपण जी काय आहे ते आपली चाल सामान्य ठेवून एक दुसऱ्याला मदत करून याच्यामधून उभं राहायचंय. सर्वांना याच्या व्यवसायामधून उभारी द्यायची आहे. फेसबुक आणि सोशल मीडियामुळं आज हे शेळीपालनाचं फॅड निघालेलं आहे, एक शेळीपालनाची लाट निघालेली आहे. तर त्या लाटेत तरुण जायचं की वाहून जायचं हे ज्याचे त्याने ठरवायचं आहे. पण नवीन उतरणाऱ्या तरुणांना तुमचा काय संदेश राहील? मित्रांनो, तुम्हाला संदेश द्यायचा म्हटल्यानंतर आज तुम्हाला मी जीन्स आणि टी शर्टवर दिसतोय. इथं शेतामध्ये आल्यानंतर हा जीन्स आणि टी शर्ट पॅन्ट काढून केशव सारखा असा हाडाचा शेतकरी इथं बनला पाहिजे, फार्मर बनला पाहिजे, त्यांचा प्रेमी आणि मित्र बनला पाहिजे जनावरांचा. तोपर्यंत तुम्हाला ही जी वस्तू आहे, ही जी पशु आहे, तुम्हाला एक्सेप्ट करणार नाहीत आणि यांच्याकडून जो तुम्हाला मिळणारा मोबदला आहे तो मिळणार नाही. तुम्हाला इथं आल्यानंतर असा माणूस यांच्यातलं जनावर किंवा यांचा मित्र बनून जोपर्यंत तुम्हाला स्वतःहून ढालता येणार नाही तोपर्यंत तुम्हाला याच्यातनं इन्कम मिळणार नाही. तुम्ही फक्त यूट्यूब किंवा फेसबुक किंवा ह्या ऐकून या गोष्टी तुम्ही करू शकत नाही किंवा इथं सक्सेस होऊ शकत नाही. तुम्हाला यामध्ये उतरावं लागेल. तुम्हाला इथली प्रत्येक गोष्ट जाणून घ्यावी लागेल. जनावरांच्या हालचालीवरून त्यांचा जे त्रास आहे तो समजून घ्यावा लागेल. त्यांच्या सगळ्या, जसं आपण लहान मुलांचं हे बघतोय की त्यांना होणारा त्रास आपण कसा ओळखून घेतो, तसं यांच्यापासून आपल्याला सगळी माहिती आपण करून घ्यायला पाहिजे. अच्छा, बरं. म्हणजे पाण्यात राहताना मासा बनून राहिलेलं पाहिजे, लहान मुलाबरोबर खेळताना आपण पणच लहान बनलं पाहिजे. तसं हे सुद्धा एक म्हणजे हा लाईव्ह स्टॉक आहे. याला जरी वाचा नसली तरी यांना आपण जीव लावला. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या शेळीचं काय नाव ठेवलं असेल, राणी, लक्ष्मी काय, तर तिला आवाज दिला तर ती आपल्यापर्यंत आले पाहिजे. एवढा जिव्हाळा त्यांच्याशी ठेवल्यानंतर बाकी यांचे कोणचे पण जे गुणधर्म आहेत, त्यांची जी परीक्षा आहे ते सकाळी संध्याकाळी किंवा आपण ज्या वेळेस पूर्ण शेडमध्ये फिरतो त्यावेळेस ते आपल्याला लगेच माहिती पडून जातं की बाबा हे रोज जनावर असं एवढं फ्रेश असतं, आपल्या जवळ येतं, उड्या मारतं. तर आज हे साईडला थांबले म्हणजे नक्कीच याचं काहीतरी दुखतंय. तर असू द्या सर, आमच्या कदम ॲग्रो गोट फार्म कडून तुमच्या भविष्यातील पुढील वाटचालीसाठी आमच्या अनेक शुभेच्छा. आणि तुम्ही जो आम्हाला हा आज व्हिडिओ बनवून दिला, तुमचा जो बहुमोल वेळ आमच्या चॅनलसाठी दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. तर तुमचा हा व्हिडिओ आम्ही पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा तुमच्या फार्मला भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. धन्यवाद.